नमस्कार. विश्व कोंकणी केंद्राचे यूट्यूब वाहिनीसान हांव वनिता नायक सर्व वीक्षकांक स्वागत सुस्वागत करता. कविता रंग हो मेगेले कविता सांगचे कार्यक्रमांत आज हांव 2 कविता घेवन आयल्या. तांतू आतां 2024 नवीन सुरू जाले. जानेवारीन तू पयली येवची 2 परब म्हळ्यार एक मकर संक्रांती आणि दुसरेचे प्रजासत्ताक दिवस 26 जानेवारी. अशी ही 2 व्हड परब. त्या दोन्ही हेजेर हांव एक 4 शब्द बरोवन काडल्याची ते आज हांव हांगा तुमगे मुखारी वाजून दाखयता. मकर संक्रांती. मकर संक्रांतीचे सर्वांक शुभाशय. युगायुगे ही परंपरा कांट्या हलवो घे आणि गोड उलय. युगायुगे ही परंपरा कांट्या हलवो घे आणि गोड उलय. ही नवे वर्षा सुरुवातीची पहिली परब. ही नवे वर्षा सुरुवातीची पहिली परब संदेश दिता प्रेमान धैर्यान उबराब. प्रेमान धैर्यान उबराब. तीळ आणि गोडा मणके एक जावन. तीळ आणि गोडा मणके एक जावन प्रीतीन उर्या राग द्वेष सोडण. प्रीतीन उर्या राग द्वेष सोडण. तीळ गोडा सेवन आरोग्यवर्धक. तीळ गोडाचे सेवन आरोग्यवर्धक. सुहासिनी आपोन वायण दिताची सर्वांक. सुहासिनी आपोन वायण दिताची सर्वांक. कांट्या हलवो जिभेक दिता उमेद धार. कांट्या हलवो जिभेक दिता उमेद आणि धार. म्हालगड्याल आशीर्वादान जाओ भाग्य थोर. म्हालगड्याल आशीर्वादान जाओ भाग्य थोर. संक्रांती प्रयुक्त सर्वकणे जाओ हर्ष उल्हास. संक्रांती प्रयुक्त सर्वकणे जाओ हर्ष उल्हास. देवाकणीन हीची प्रार्थना हीची एक आस. देवाकणीन हीची प्रार्थना हीची एक आस. धन्यवाद. आता मकर संक्रांती जाल्ली त्यानंतर हांव शुभाशय दिता असा की त्या म्हळ्यार आमगेल गांवांत एक पद्धती असा. संक्रांतीक तिळगुळ तिळा लड्डू दिवच्या सूर केल्यार सद्द एक दिवसान ओट्टू लोकां दिवच्या जायना. रथसप्तमी वर्क मागीर आमगेल गांवचो तेर येता कुमटे तेराक ते दिवस वर्क दिवित म्हणून. तशी आज तुमकां त्या खातीर शुभाशय हांव दिता असा. अनेक जानेवारीन तेवचे परब म्हळ्यार प्रजासत्ताक दिवस 26 जानेवारी. त्याचे बद्दल हांव एक 4 शब्द बरयल्याची ते आयकया. प्रजासत्ताक दिन जानेवारी 26. अनेक देश भोवले हांव थंय पळयले गोमटे गांव. अनेक देश भोवले हांव थंय पळयले गोमटे गांव. मात्र अद्वितीय भारत हो कसने उणे ना. संस्कृती परंपरा वेद आयुर्वेद सांगून सरना. अद्वितीय भारत हो कसने उणे ना. संस्कृती परंपरा वेद आयुर्वेद सांगून सरना. कोणी वाचता बायबल कोणी वाचता कुराण आणि कोणी वाचता छांगा वेद पुराण. कोणी वाचता बायबल आणि कोणी वाचता कुराण आणि कोणी वाचता हांगा वेद पुराण. मात्र भावना सर्वाले एकची भारत देश महान. भारत देश महान. वीर सैनिकाले बलिदानाक मनस्पूर्वक नमन. वीर सैनिकाले बलिदानाक मनस्पूर्वक नमन. स्वातंत्र्याचो आनंद भोगताचे आम्ही तांगेले कारण. स्वातंत्र्याचे आनंद भोगताचे आम्ही तांगेले कारण. तांगेल योगदानान वाढल्या सुख समाधान. तांगेल योगदानान वाढल्या सुख समाधान. सर्वाल भावना एकची भारत देश महान. भारत देश महान. माती मेगेल देशाची सुपीक मवाळ भांगर. माती मेगेल देशाची सुपीक मवाळ भांगर. सर्वांक संदेश होची जाव्या आत्मनिर्भर. सर्वांक संदेश होची जाव्या आत्मनिर्भर. तिरंगा बावटो हे बरी वस्त्र नई अभिमान निरंतर. तिरंगा बावटो हे बरी वस्त्र नई
ते अभिमान निरंतर सदा करे आम्ही भारत मातेलो जय जयकार. सदा करे आम्ही भारत मातेलो जय जयकार. अद्वितीय भारत हो कसने उणे ना. संस्कृती परंपरा वेद आयुर्वेद सांगून सरना. धन्यवाद.